आज मी करते मुळ्यापासून एक छान असा वेगळा प्रकार आहे. पण त्याला भाजीच म्हणूया, पण खूप छान असा. आणि हिवाळा म्हटल्यानंतर मुळा खायला पण चांगला असतो आणि खाल्लाच पाहिजे. तर हे असे मी मोठमोठे 2 मुळे घेतले, ताजे मुळे आहेत. आणि हे बघा, हे असे मी भाजी सकट घेतलेले आहे. आणि याची भाजी पण खूप छान होते. मी आता हे काढून टाकणार आहे. भाजी मी काढून घेते आणि याची भाजी पण अशी छान होते. तर असं दोन्ही बाजूनी काढून घ्यायचं. हे बघा, हे असं. हे मी धुवून घेतलेले, तरी पण याला हे मातीमध्ये असल्यामुळे हे असं. तर हे मी काढून घेणार आहे. तर मी असं वरची साल पूर्ण काढून घेतली. हे असे मी छान शेकून घेतलेले आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, आपण चिप्सची वगैरे किसणी असते ना, त्याने पण करू शकतो. किंवा असं जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, आपल्याला असे काप करून घ्यायचे. तर हे बघा, या अशा साईजचे मी छान असे काप करून घेतले. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. हे असे आपल्याला काप करून घ्यायचे पूर्ण. असे छान असे पातळ असे काप करून घेतले. तर आता आपल्याला हे बनवायचे भाजीची. आता कढाई घेतली, मी कढाई तापलेली आहे. कढाईमध्ये घातलेली 2 चमचे तेल असं घालून घेतले. तेल पूर्ण गरम होऊ द्यायचे. तेल छान असं गरम झालेलं आहे. तर ते अर्धा चमचा अशी मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान परतवली घालायची. अर्धा चमचा जिरा घातली आणि उगाच थोडीशी 1 चिमूटभर हळद घालायची. हळद जास्त नाही घालायची. आणि हे बघा, असे पांढरे शुभ्र मुळ्याचे काप आपल्याला इथे घालून घ्यायचे. थोडंसं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये मुळे चांगले छान शिजून येते. छान असेच आपल्याला कमी गॅसवर त्याला परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांचं झाकण लावते. हे बघा, 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. हे असं 2-2 मिनिटाला झाकण ठेवून आणि वाफेमध्ये आपल्याला हे छान काप शिजवून घ्यायचे. बऱ्यापैकी शिजलेले आहे, जास्त पण नाही शिजवून घ्यायचे. हे बघा, थोडंसं आणखी 1 ते 2 मिनिटं मी याला वाफ देते. 2 मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं. बघा, छान असे शिजलेले आहे. तर आपण आता याला गॅस बंद करून घेते मी आणि दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. हे अशी छान आपली भाजी तयार झालेली आहे. आपण भातासोबत, वरण भातासोबत किंवा खिचडीसोबत ही भाजी खूपच छान लागते.